एका लग्नामध्ये इंटरव्ह्यू शूट करताना डेबूने माईक मोडून माझ्या हातात दिला. बघ आता काय ते मी करतो म्हणून आला पुढे पुढे, मोडला माईक आणि दिला माझ्या हातात. झालं म्हणजे हे झालं रे, टक्कन आवाज झाला, मराठला परत म्हटला. सो फायनली गोप्रो क्लास बनवायला घेतला आम्ही आणि पहिली मीटिंग झाली आमची दुपारी. आणि आता उत्साह आहे, नवीन काहीतरी शूट करायचं आहे. पण वाजलेत रात्रीचे 9:30, आता शूट सुरू होणार आहे. आमची मीटिंगवर मीटिंग होत आहेत, फक्त काय करायचं कसं करायचं. सो देवेशू ठाणेकर बरेच दिवस व्हिडिओत दिसला नाही आहे, तर त्याची एंट्री पण झाली आहे. एडिटर अमित आणि प्रितेश, ज्याला प्रेमाने बरंच काय काय म्हणतात. हा सेटअप आहे आणि सध्या आम्ही ॲक्सेसरी शूट करतो आहे, काय काय गोप्रोसाठी, गोप्रोच्या क्लाससाठी वापरायचे. सो Hero 9 मी पहिल्यांदा वापरतो, ह्याच्यात हायपर स्मूथ दिलं आहे. हा किती हायपर स्मूथ आहे कदाचित या शॉटमध्येच कळेल. ॲक्टिंग करतो, ॲक्टिंग. 12 वाजलेत, शूट रंगात आलंय. आपण दिसते नव्हती दाखवायची. टेबू दादा जेवला काय? नाही ना, उपाशी ठेवतो यार. एकच एक वड्यावर ठेवलाय. माझ्या हाताने चटणीपाव बनवून दिलाय पूर्ण. आता लोक ऍडमिशन घेतील तेव्हा वडापाव वडापीड येईल त्याच्यामध्ये. ऐक ना, मी काय म्हणतोय, तू तर माईक जो लावलायस ना, तू दिसतोय कोणाला का? नाही नाही, तू दिसला पाहिजे का नाही दिसला असं काय नसतं आयुष्य. हा मग बाहेर दिसलं तर बरं. मोडशील माझी भीती एवढं मी हळू काळजीपूर्वक करतोय. किती जाऊ का? 12 काय, 12:05 काय, क्लब 50. केकचा स्टँड ठेवलाय. हा आता हा झाकायचा कसा हा विचार चाललाय. एक मुलगा सर्फिंग साठी ऑस्ट्रेलिया इंटरनॅशनल ट्रिप वर गेला. ऑस्ट्रेलिया रनिंग हे देऊचं नशीब. तो रोलिंग बोलला आणि कुत्री भुंकायला लागली. असं बघितलं का? तू बोलल्या विजा चमकू शकतात. पूर्ण बस सारे ह्याच्यातच पंच आहे यार. बस चालेल ना तू माझ्याकडे. एवढा पण सॅमिल हजर नसेल त्याचा. एक मुलगा सर्फिंग साठी ऑस्ट्रेलिया इंडोनेशिया ट्रिपवर गेला होता, तेव्हा त्याने त्याचा 35mm कॅमेरा रबरने हाताला बांधून शूट करण्याचा प्रयत्न केला. घरी गेल्यावर 2 वर्ष त्याने रिसर्च केला. खटकन बंद करते अर्धी होती. बघितलं का आलं का शूट मध्ये? बाईक चालू आहे आणि बॅटरी संपली त्याची. डुप्लिकेट आहे का? नाही काय माहिती. लॉकडाऊन वाढलाय आता, आम्हाला गावाले घेत नाही, हाकलून देतात. आता बोलतात येऊ नका, आता बघू गणपतीला घेतात की नाही. घेतलं नाही घेतलं तरी जाणार. सो गोप्रो जो आहे तो मला माझ्या लग्नामध्ये गिफ्ट भेटला, त्याच्यामुळे सजेस्ट करेन की लग्नाच्या तयारीला लागा. कट कट. हे जे प्लास्टिक आहे ते 2013 ला राधेशने घेतलेलं आणि त्याचं कारण होतं, कोकण कड्यावर जेव्हा मी राहायचो तेव्हा एवढा पाऊस पडायचा आणि एवढा झोडपून काढायचा की तंबूतनं कुठून ना कुठून पाणी यायचं. तर त्याने चॅलेंज केलेलं की पाणी आलंच नाही पाहिजे, त्यासाठी एवढं जाड प्लास्टिक आम्ही 2013 ला विकत घेतलं. सो त्यानंतर आता 2021 ला बाहेर येत आहे आणि ह्याच्यात आता काही एक्सपेरिमेंट शूट करायचे.
एवढे सगळे उद्योग कशासाठी चालले आहेत हे थोडक्यात सांगतो. गेली 12 वर्ष मी फोटोग्राफी शिकवतोय आणि आता आम्ही हा सगळा कोर्स ऑनलाईन स्वरूपात डिजिटल स्वरूपात बनवायला घेतला. याच्यामध्ये 2 मुख्य कोर्स आहेत, एक म्हणजे DSLR कॅमेराचा आणि दुसरा गोप्रोचा. खरं तर ह्या लॉकडाऊनमध्ये मन रमवण्यासाठी फोटोग्राफीचा मला खूप फायदा झाला आणि तेव्हा आयडिया आली कम्युनिटीची. जे आधीपासून फोटोग्राफी करतात किंवा रानवाटाचे पार्टिसिपंट्स आहेत त्यांच्यासाठी कम्युनिटी हा प्लॅटफॉर्म असणार. कम्युनिटी मेंबरशिप म्हणजे नक्की काय? फोटोग्राफी ही एक क्रिएटिव्ह प्रोसेस आहे, त्यामुळे फोटोग्राफीच्या प्रवाहामध्ये राहण्यासाठी नवीन तंत्रज्ञान नव्या ट्रेंड्सना जोडणारं माध्यम म्हणजे ही कम्युनिटी मेंबरशिप. यामध्ये सर्व प्रकारचे कोर्स, फोटोशॉप, फोटोग्राफी लाइटिंग असे वेगवेगळे ट्युटोरियल व्हिडिओज असतील. सोबत तुम्हाला पडलेले प्रश्न आणि तुम्ही काढलेल्या फोटोंना कम्युनिटी मार्फत चांगला प्लॅटफॉर्म मिळेल. 11 जुलैपासून संडे बॅच सुरू होते आणि त्यासोबत गोपुरोचा कोर्स फ्री ठेवलाय. या आगळ्या वेगळ्या कलाप्रवासात नक्की सहभागी व्हा. कॅमेरा घेऊन ठेवलाय पण त्याचा हवा तसा वापर करता येत नाहीये किंवा कोणता कॅमेरा घ्यावा हेही समजत नाहीये का? बदलत्या टेक्नॉलॉजी प्रमाणे बरेच कॅमेरे सध्या उपलब्ध आहेत. गोप्रो सारखा अगदी लहान कॅमेरा कुठेही लावून भन्नाट शॉट्स घेता येतात. पाण्याखालचं शूटिंग, कॅमेरा सायकलला माउंट करून, सेल्फी स्टिकला अडकवून किंवा एखादा स्लो मोशन शॉट, अशा अनेक गोष्टी आपण एक्सप्लोअर करू शकतो. ट्रॅव्हल फोटोग्राफीमध्ये DSLR कॅमेरा आणि गोप्रोचा बेस्ट यूज कसा करता येईल याबद्दल मी सांगणार आहे. कॉम्पोजिशन, कॅमेरा सेटिंग्स, स्टुडिओ लाइटिंग अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील पवार. गेली 12 वर्ष फोटोग्राफी शिकवतोय आणि आता माझे सगळे कोर्स मराठीतून डिजिटल स्वरूपात ऑनलाईन सुरू करतोय. नक्की सहभागी व्हा.